संवेदिका विशाल परब या नावातच एक वेगळी ऊर्जा आणि आत्मविश्वास दडलेला आहे. शांत, संयमी आणि संवेदनशील व्यक्तिमत्व असलेल्या वेदिका परब या समाजातील महिलांच्या प्रश्नांबाबत अत्यंत जागरूक आहेत. स्त्रियांचं आरोग्य, सन्मान आणि सक्षमीकरणासाठी काहीतरी ठोस काम घडावं या भावनेतून त्यांनी नारी अभ्युदय महोत्सव ही संकल्पना साकार केली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. भाजपा नेते विशाल परब यांच्या सौभाग्यवती म्हणून त्यांची ओळख असली तरी आज त्या स्वतःच्या कार्यातून स्वतंत्र आणि प्रभावी ओळख निर्माण करताना दिसत आहेत. हीच आहे त्यांची खरी ताकद. समाजकारणाची जाण, लोकांशी साधा आणि आत्मीय संवाद साधण्याची शैली आणि महिलांना एकत्र आणण्याची क्षमता यामुळे त्या अल्पावधीतच अनेकांच्या मनात घर करू लागल्या. त्यांच्या विचारात केवळ सामाजिक कार्याची भावना नाही, तर स्त्री शक्तीला आत्मविश्वास देण्याची धडपड स्पष्टपणे दिसते. महिलांना केवळ कुटुंबापुरतं मर्यादित न राहता अगदी स्वतःप्रमाणे समाजात आपलं स्थान निर्माण करावं, आपलं आरोग्य जपावं आणि आत्मसन्मानानं उभं राहावं हा त्यांचा ठाम संदेश आहे. याच कारणानं संवेदिका विशाल परब यांचं पारडं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय पटलावर चर्चेत राहणार ठरलंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधत सावंतवाडीतील मोती तलावा शेजारील जगन्नाथराव भोसले उद्यानात नारी अभ्युदय महोत्सव उत्साहात पार पडला. भाजपा नेते विशाल परब यांच्या सौभाग्यवती तसंच सामाजिक कार्यकर्त्या संवेदिका विशाल परब यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाला सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या विधानसभा मतदारसंघातून आणि जिल्ह्याभरातून महिला शक्तीचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. वेताळ प्रतिष्ठान, सिंधुदुर्ग, तुळस यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणं, समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करणं आणि स्त्री शक्तीच्या योगदानाचा गौरव करणं हा होता. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या संवेदिका विशाल परब यांनी आपल्या प्रभावी आणि प्रेरणादायी विचारांनी उपस्थित महिलांमध्ये नवी ऊर्जा निर्माण केली. त्यांचं भाषण हे केवळ शब्दांचं नव्हतं, तर आत्मविश्वास, स्वाभिमान आणि सक्षमीकरणाचा संदेश देणार होतं. त्यांच्या शब्दांनी अनेक महिलांच्या मनात नवी उमेद आणि प्रेरणा जागवली. या अनोख्या सोहळ्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद तसंच नगर पंचायत व नगर परिषदेच्या नवनिर्वाचित महिला सदस्यांचा सन्मान करण्यात आला आहे. तसंच जिल्ह्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. पारंपरिक हळदी कुंकू समारंभानं कार्यक्रमाला सांस्कृतिक रंग चढला, तर सौभाग्य संध्या या विशेष मनोरंजनात्मक कार्यक्रमाला उपस्थित महिलांचं मन जिंकलं. या महोत्सवाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण कार्यक्रमाची सूत्र महिलांनीच हाती घेतलेली. मंचावर एकही पुरुष नव्हता. कार्यक्रमाचं नियोजन, संचालन आणि अंमलबजावणी सर्व काही महिलांनी एकत्र येऊन पार पडलं. त्यामुळे हा कार्यक्रम स्त्री शक्तीच्या एकजुटीचं आणि सामर्थ्याचं प्रतीक ठरलाय. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं महिला उपस्थित राहिल्या होत्या. महिलांचा उत्साह, सहभाग आणि एकजूट पाहून संपूर्ण वातावरणात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली. दरम्यान संवेदिका विशाल परब या नावाप्रमाणेच व्यक्तिमत्वानेही प्रभावी ठरत. त्या भाजपा नेते तथा जिल्ह्यातील आणि अखंड कोकणातील प्रभावी राजकीय व्यक्तिमत्व असलेल्या विशाल परब यांच्या सौभाग्यवती असल्या तरी त्यांची स्वतःची वेगळी ओळख आणि ताकद आहे. सामाजिक जाण, नेतृत्व गुण आणि महिलांबद्दलची संवेदनशीलता यामुळे त्या अल्पावधीतच महिलांच्या मनात स्थान निर्माण करताना दिसत आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात नेतृत्वाची स्पष्ट झलक दिसून येते. समाजातील विविध घटकांना एकत्रित आणण्याची क्षमता, महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची ताकद आणि समाजकारणाबद्दलची बांधिलकी यामुळे त्या भविष्यातील सक्षम नेतृत्व म्हणून पुढे येत असल्याचं मत अनेक महिलांनी व्यक्त केलंय. नारी अभ्युदय महोत्सव हा केवळ एक कार्यक्रम नव्हता,
तर स्त्री शक्तीचा सन्मान करणारा, महिलांच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देणारा आणि समाजात सकारात्मक परिवर्तनाची बीज पेरणारा एक प्रेरणादायी उपक्रम ठरलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून सौ वेदिका विशाल परब यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचा नवा संदेश देत समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी महिलांना केवळ एकत्र आणलं नाहीये, तर त्यांना सन्मानाचं व्यासपीठही दिलं. विशेष म्हणजे या कार्यक्रमात मंचावर एकही पुरुष नसणं आणि संपूर्ण कार्यक्रम महिलांनीच सांभाळणं ही कल्पना वेदिका परब यांच्या स्त्री शक्तीवरील दृढ विश्वासाची आणि महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनाची साक्ष देणारी ठरली. मी माझ्या वेताळ प्रतिष्ठानला आणि इथे जमलेल्या प्रत्येक भगिनीला एकच सांगू इच्छिते की ही वेदिका परब तुमच्या घरातलीच एक मुलगी, एक कन्या आहे असे समजून वेताळ प्रतिष्ठान असो किंवा इथे जमलेली कुठलीही भगिनी असो, तुमच्या घरातली मी मुलगी समजून तुमच्या अडीअडचणी, तुमच्या जिथे कुठे आज वेदिका परब आणि त्याच्या कुटुंबाची तुम्हाला गरज भासेल तिथे वेदिका परब सदैव तुमच्या पाठीशी राहील हा एक मी तुम्हाला शब्द देते. आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगू इच्छिते, आपण सर्वजण मिळून महिलांचा सन्मान करूया आणि एक समतावादी समाज घडूया. त्यांच्या भाषणातही राजकीय परिपक्वता, सामाजिक बांधिलकी आणि महिलांच्या सक्षमीकरणाबाबतची स्पष्ट भूमिका दिसून आली. त्यांच्या शब्दांमध्ये केवळ भावना नव्हत्या, तर समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याची ठाम इच्छाशक्ती आणि नेतृत्वाची जाणीव होती. सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामाजिक उपक्रमांमधून वेदिका परब यांची वाढती सक्रियता पाहता त्या केवळ सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच नव्हे, तर भविष्यातील प्रभावी महिला नेतृत्व म्हणून उदयास येत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. त्यांच्या भाषणातही आत्मविश्वास, प्रामाणिकपणा आणि समाजाविषयीची बांधिलकी स्पष्टपणे जाणवली. त्यांच्या शब्दांनी उपस्थित महिलांमध्ये एक वेगळीच स्फूर्ती निर्माण झाली. अनेक महिलांनी त्यांना भविष्यात महिलांच्या प्रश्नांवर ठामपणे आवाज उठवणारं सक्षम नेतृत्व म्हणून पाहण्यास सुरुवात केली. सौ वेदिका परब यांच्या व्यक्तिमत्वात संवेदनशीलता, नेतृत्व गुण आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द याचं सुंदर मिश्रण दिसून येतं. त्यामुळेच त्या आज केवळ एका राजकीय नेत्याच्या कुटुंबाचा भाग म्हणून नव्हे, तर स्वतःच्या कार्यातून समाजात प्रभावी ठसा उमटवणारं उद्योन्मुख नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. सावंतवाडीच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात अलीकडच्या काळात ज्या महिला नेतृत्वाकडे विशेष लक्ष वेधलं जात आहे त्यामध्ये सौ वेदिका विशाल परब यांचं नाव ठळकपणे घेतलं जात आहे. शांत, संयमी पण तितक्याच ठाम विचारांच्या वेदिका परब या महिलांच्या प्रश्नांबाबत संवेदनशीलता आणि नेतृत्व गुण यांचं प्रभावी मिश्रण असलेलं व्यक्तिमत्व म्हणून पुढे येत आहेत. हे तितकंच सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे. नारी अभ्युदय महोत्सव सारख्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी महिलांच्या आरोग्याचा व सक्षमीकरणासारखा प्रश्न केवळ चर्चेपुरता मर्यादित न ठेवता तो प्रत्यक्ष कृतीत आणला. महिलांना सन्मानाचं व्यासपीठ देणं, नव्यानं निवडून आलेल्या महिला प्रतिनिधींचा गौरव करणं आणि समाजातील कर्तृत्ववान महिलांना पुढे आणणं हा त्यांच्या उपक्रमामागील व्यापक सामाजिक दृष्टिकोन स्पष्ट करणारा भाग ठरलाय. सामाजिक संवेदनशीलता, लोकांशी जोडून घेण्याची क्षमता आणि संघटन कौशल्य या गुणांच्या बळावर सौ वेदिका विशाल परब या येत्या काळात सावंतवाडीच्या राजकीय आणि सामाजिक प्रवाहात भाजपा नेते विशाल परब यांच्या खांद्याला खांदा देत भाजपाची विजयी पताका खांद्यावर मिरवताना महत्वाची भूमिका बजावतील अशी अपेक्षा सर्वांकडूनच व्यक्त केली जाते. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर येतं स्वल्प विराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.